Good morning, dear students. This is our next session on the particular lesson named On Saying Please by Alfred Gardiner. What is there in the lesson? In the lesson, the writer is telling us the value of good manners in social life and emphasizes the importance of courtesy and politeness in daily behavior. आपलं जे दैनंदिन जीवन आहे ते दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या नम्रतेला त्याचबरोबर आपण जे एटिकेट्स अँड मॅनर्स फॉलो करतो, सभ्य वर्तन जे इतरांच्या प्रती करतो ते किती गरजेचं आहे यावर थोडासा प्रकाश टाकायचा प्रयत्न या लेसनमध्ये रायटरनी केलेला आहे. नाउ लेट्स बिगिन विथ द लेसन. On saying please. The young liftman in a city office who threw a passenger out of his lift the other morning and was fined for the offense was undoubtedly in the wrong. It was a question of please. The complaint entering the lift said top. The liftman demanded top, please. And this concession being refused, he not only declined to comply with the instruction but hurled the passenger out of the lift. This is, of course, was carrying a comment on manner too far. Discourtesy is not a legal offense. Discourtesy, lack of courtesy, किंवा rudeness. And it does not excuse assault and battery. Assault and battery, an attack which includes not only threats but also the actual use of violence. म्हणजे एखाद्याला धमकावणं किंवा त्या व्यक्तीला मारहाण करणं. आता बघा, एका यंग लिफ्टमनला एक पनिशमेंट झाली. कशासाठी? तर लिफ्टमध्ये चढणाऱ्या एका व्यक्तीने त्याला टॉप फ्लोअर असं फक्त सांगितलं. तर लिफ्टमनला काय अपेक्षित होतं? टॉप प्लीज असं अपेक्षित होतं. सदरच्या व्यक्तीने टॉप प्लीज म्हटलं नाही, प्लीज या शब्दाचा वापर केला नाही, म्हणून त्यानं त्या व्यक्तीला लिफ्टच्या बाहेर हाकललं. आता प्लीज हा शब्द न वापरल्यामुळं what it indicates here, it indicates the person's discourtesy in the conversation. It doesn't mean that we should assault and battery. याचा अर्थ असा नाही की आपण समोरच्याला थ्रेटनिंग करावं किंवा मारहाण करावी. इट इज द पार्ट ऑफ रिस्पेक्ट ॲज वेल ॲज एटिकेट्स अँड मॅनर्स. समोर असणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला आपण किती दर्जापर्यंत किंवा कितपत रिस्पेक्ट देतो, आदर देतो, हे सगळं आपल्या बोलण्याच्या कौशल्यावरून लक्षात येत असतं. If a burglar breaks into my house and I knock him down, the law will acquit me. And if I am physically assaulted, it will permit me to retaliate with reasonable violence. It does this because the burglar and my assailant have broken quite definite commands of the law. आता बघा, रिटॅलिएट डाव्या बाजूला असणारा जो निळा कॉलम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिफिकल्ट वर्ड्सचे मीनिंग दिसत आहेत. आपण ते मीनिंग्स थोडेसे जाणून घेऊया. रिटॅलिएट, डू समथिंग बॅड टू समवन हू हॅज डन समथिंग बॅड टू यू. म्हणजेच तुमच्या प्रती जर एखाद्या व्यक्तीने वाईट वर्तणूक केलेली आहे तर तुम्ही त्याच पद्धतीने त्या व्यक्तीला रिस्पॉन्स देणं किंवा उत्तर देणं. आता बघा, सदरचा लिफ्टमन जो आहे त्याला पनिशमेंट झाली, पण जर माझ्या घरी एखादा बर्गलर म्हणजे एखादा चोर येतोय आणि चोरी करायचा प्रयत्न करतोय, त्यावेळी कायदा मला हा अधिकार देतो की सदरच्या चोराला मी पनिश करावं. ओके, मग मी त्याला पनिश करू शकतो किंवा मी त्याला मारहाण करू शकतो, हे मला कायदा काय करतोय? अधिकार देतो. बट नो लिगल सिस्टीम कुड अटेम्प्ट टू लेजिस्लेट अगेन्स्ट बॅड मॅनर्स. बघा, मी इथं त्या पर्टिक्युलर लाईनला पर्टिक्युलर जी लाईन आहे त्याला अंडरलाईन केलंय, हायलाईट केलंय. का? तर त्याचा अर्थ किती डिफरंट आहे बघा. बट नो लिगल सिस्टीम, कायद्याच्या कुठल्याही क्लॉजमध्ये असं लिहिलेलं नाही की एखादी व्यक्ती जर तुमच्याशी बॅड मॅनर्सली वागतीये, चुकीच्या पद्धतीने वागतीये, तर तुम्ही
त्या व्यक्तीला पनिश करू शकता, असं कुठेही लिहिलेलं नाही. और कुड सँक्शन द यूज ऑफ व्हायलन्स अगेन्स्ट समथिंग विच इज डज नॉट इट सेल्फ रिकग्नाइज ॲज अ लिगली पनिशेबल ऑफेन्स. किंवा तुम्ही व्हायलन्स सुद्धा म्हणजे हिंस्रपणे सदरच्या व्यक्तीशी मारहाण सुद्धा तुम्ही करू शकत नाही. अँड आर सिम्पथी विथ the liftman, we must admit that the law is reasonable. It would never do if we were at liberty to box people's ears because we did not like their behavior or the tone of their voices or the scowl on their faces. Our fists would never be idle and the gutters of the city would run with blood all day. आता बघा आपण काय करतोय. अँड आर सिम्पथी विथ द लिफ्टमॅन वी मस्ट ॲडमिट दॅट द लॉ इज रिझनेबल. ठीक आहे. आणि जेव्हा आपण त्या लिफ्टमॅनच्या प्रती सिम्पथी व्यक्त करतो आणि तेव्हा असं वाटतं की कायदा बरोबरच आहे. इट वुड नेव्हर डू इफ we were at liberty to box people's ears because we did not like their behavior or the tone of their voices. खूपदा असं होतं की समोरच्या व्यक्तीचा टोन आणि समोरच्या व्यक्तीचं बिहेवियर आपल्याला फारसं आवडत नाही. त्या व्यक्तीचा जो टोन आहे तो आपल्याला चुकीचा वाटतो आणि मग टोनमुळं सुद्धा आपण काही व्यक्तींशी बोलायला जात नाही. एखादी व्यक्ती आपल्याशी खूप ॲरोगेंटली बोलते तर आपोआपच आपल्या मुठी आवडतात आणि सदरच्या व्यक्तीला त्याच पद्धतीने आपण रिस्पॉन्स द्यावं असं आपल्या मनामध्ये येतं. Our fists would never be idle and the gutters of the city would run with blood all day. आणि जर मग हे वर्तनामधले बदल झाले नसते आणि लोकांनी एटिकेट्स आणि मॅनर्स फॉलो केले नसते तर कदाचित आपल्या शहरामध्ये असणारी सगळी गटर्स जी आहेत ती रक्तानी भरलेली आपल्याला बघायला मिळाली असती. म्हणजेच काय, रायटरना असं म्हणायचं आहे की इतका प्रचंड हिंसाचार किंवा व्हायलन्स झाला असता. ओके, नाव लुक ॲट दी सेकंड पॅराग्राफ. I may be as uncivil as I may please and the law will protect me against violent retaliation. I may be hot or boorish and there is no penalty to pay except the penalty of being written down an ill-mannered fellow. The law does not compel me to say please or to attune my voice to others people's sensibilities any more than it says that I shall not wax my mustache or dye my hair or wear ringlets down my back. It does not recognize the lacration of our feelings as a case for compensation. There is no allowance for moral and intellectual damages in these matters. आता लेखक काय म्हणतात बघा की लॉ मला कंपेल करू शकत नाही की मी समोरच्या व्यक्तीला प्लीज म्हणावं, थँक्यू म्हणावं, कर्टसी वर्ड्स यूज करा. हे लॉ तुम्हाला कंपेल करणार नाही, ते तुमच्या नेचरमध्ये असायला पाहिजे. हे म्हणजे असं आहे की लॉ इज नॉट एट ऑल गोइंग टू टेल यू टू कट युअर मुस्टॅच, ओके, और हॅव रिंगलेट्स ऑन युअर बॅक. लॉ तुम्हाला हे सांगणार नाही. ह्या खूप इव्हन गोष्टी आहेत आणि खूपच साध्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला फॉलो करायचे आहेत. तसंच इतरांशी कसं बिहेव करायचं, इतरांशी कसं वेल बिहेव्ड राहायचं हे आपल्या व्यक्तिमत्वाचा पार्ट आहे, जो आपण खूपदा काय करतो, निग्लेक्ट करतो. जर तुम्ही छान बोलत असाल, समोरच्याशी खूप अगदी व्यवस्थित कन्व्हर्सेशन करत असाल तरच ती व्यक्ती तुमच्याशी बोलू इच्छिते. आणि इतरांशी बोलत असताना सभ्य वर्तन करणं ही एक आत्ताची काळाची गरज आहे असं म्हणायला हरकत नाही. दॅट्स ऑल अबाउट दिस पर्टिक्युलर सेशन. वी विल मीट इन द नेक्स्ट सेशन फॉर द फर्दर डिस्कशन. थँक यू.